कोकण आहे साहित्य रत्नांची खाण। याच भूमी नदीलीत साने गुरुजी, विंदा, खांडेकर, जयवंत दळवीं सारखी अनेक रत्न। हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे, नव्या दमाचे साहित्यिक। अशाच साहित्यिकांसाठी कोकण साथनं आणलं हक्काचं व्यासपीठ। जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा। दर रविवारी पहा कोकणचं पहिलं दैनिक कोकण साथ आणि कोकण साथ लाईव्ह वर। कोकणचं पहिलं दैनिक कोकण साथ आणि कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साथ लाईव्हच्या या विशेष कार्यक्रमात आम्ही आपलं स्वागत करतोय। मी संदीप देसाई। आज या कोकण साथच्या विशेष कार्यक्रमामध्ये जो साहित्यिकांसाठी विशेष आपण कार्यक्रम हाती घेतलेला आहे, जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा। तर या विशेष कार्यक्रमामध्ये आपण या जिल्ह्यातील एका प्रतिभावंत साहित्यिका ज्या आहेत, कवयित्री ज्या आहेत, सरिता पवार यांना भेटणार आहोत। या संपूर्ण पुष्पातील हे जे विशेष कार्यक्रम आहे आणि हे सदर अभियान आपण जे चालवतो या पुष्पामध्ये 27वं पुष्प आहे आणि ह्याच्यामध्ये सहभागी होत आहेत कवयित्री सरिता पवार। मॅडम, तुमचं मनापासून स्वागत। कोकण साथने हे जे विशेष अभियान हाती घेतलं आहे त्याच्यामध्ये आत्तापर्यंत आपण 26 साहित्यिकांपर्यंत जिल्ह्यातील पोहोचलेलो आहोत आणि एक ग्लोबल व्यासपीठ आपल्या जिल्ह्यातील साहित्यिकांना हक्काचं व्यासपीठ जे प्रिंटच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून या कोकणातील साहित्यिकांना एक ग्लोबल व्यासपीठ द्यावं हाच त्यामागचा उद्देश आहे। इथली साहित्यिक चळवळ जी आहे ती रुंदिंगत व्हावी यासाठी हा आमचा विशेष प्रयत्न आणि या सदरामध्ये आम्ही मनापासून स्वागत करतोय। आम्ही साहित्यापर्यंत पोहोचत असताना नेहमीच साहित्यिकांची जी वाटचाल आहे, साहित्यिकांनी आतापर्यंत या क्षेत्रामध्ये ज्या ज्या पद्धतीने योगदान दिलेलं आहे याची हितगुज करतोय। याच निमित्ताने आपल्याला हे महत्त्वाचा प्रश्न की हे जे साहित्य क्षेत्र आहे, साहित्यिक चळवळ आहे, ह्याच्यामध्ये आपलं जे पदार्पण होतं ते कसं होतं, एकूणच ही जी चळवळ आम्ही सुरू केलेली आहे कोकण साथने, आपण बघतच आहात गेले अनेक महिने हे सदर सुरू आहे, काय सांगाल? नमस्कार। आणि सर्वप्रथम दैनिक कोकण साथ यांनी ही जी साहित्यिक चळवळ सुरू केलेली आहे त्या साहित्यिक चळवळीमध्ये मला समाविष्ट केलं यासाठी मी सर्वप्रथम आपले मनापासून आभार मानते। कारण या साहित्यिक चळवळीचं महत्त्व इतकं आहे की लिहिणारा लिहत असतो, पण लिहिणाऱ्याने लिहिलेले शब्द वाचण्यासाठी वाचक हा फार महत्त्वाचा असतो आणि एका ठराविक वर्तुळापलीकडे सर्वसामान्य वाचकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमची ही साहित्यिक चळवळ आमच्यासाठी खूपच उपयुक्त ठरत आहे आणि या गेली 26 पुष्पांमध्ये आम्ही हे अनुभवलेलं आहे। तर या साहित्यिक चळवळीमध्ये सहभागी होताना अगदी मनापासून मनस्वी असा आनंद होत आहे। थँक्यू सो मच। नक्कीच मॅडम, आपण या विशेष सदरामध्ये, विशेष कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे। आपली एंट्री या साहित्य क्षेत्रामध्ये कशी झाली? कवयित्री म्हणून आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक उगवती कवयित्री म्हणून आपल्याकडे पाहिलं जाते। आपले जे योगदान आहे गेल्या 15-20 वर्षापासून खूप मोठं योगदान आहे, काय सांगाल? कशा पद्धतीने आपली सुरुवात होती? सुरुवात म्हणायची तर मला थोडं मागे जावं लागेल की माझं कुटुंब म्हणजे माझे आई बाबा, माझी भावंड, म्हणजे आमच्या घरामध्ये लोकांच्या घरामध्ये जसा कपड्यांचा पसारा असतो किंवा इतर गोष्टींचा पसारा असतो तसा आमच्या घरामध्ये पुस्तकांचा पसारा असायचा। माझे पप्पा शिक्षक होते आणि माझी मोठी भावंड, सगळ्यात मी लहान, आणि सगळी मोठी भावंड म्हणजे अभ्यासाचं एक वाचन संस्कृती एवढी रुजलेली होती घरामध्ये की कितीतरी काळपर्यंत आमच्या घरामध्ये टी व्ही नव्हता, आम्ही फक्त पुस्तकं वाचायचो। आणि माझे वडील, आम्ही नरडवेसारख्या गावामध्ये राहायचो, कणकवली तालुक्यातील नरडवे हे माझं माहेर, आणि तिथून माझे वडील दर शनिवार रविवारी कणकवलीला यायचे, काही खरेदी असायची, काही काय असायचे। आणि तेव्हा जेव्हा ते यायचे तेव्हा त्यांनी त्यांच्या पिशवीतून खाऊ का आणलाय यापेक्षा त्यांनी आमच्यासाठी वाचायला कोणती पुस्तकं आणली आहेत याची आम्हाला फार जास्त उत्सुकता असायची। आणि पप्पा मग आम्हाला आम्ही लहान असताना चांदोबा, ठकठक ह्यासारखी पुस्तकं आणायचे। त्यानंतर लोकप्रभा, साप्ताहिक सकाळ यासारखी, चित्रलेखा यासारखी साप्ताहिक आमच्या घरी असायची। वेगवेगळे दिवाळी अंक असायचे
आता अगदी कणकवलीपासून 26 किलोमीटरवर आमचा गाव होता, त्यामुळे रोजचा पेपर हा ठराविक 4-5 जणांकडे जायचा पहिल्या एसटीने. तर त्या 4-5 पेपरमधलं एक कुटुंब हे आमचं असायचं. म्हणजे वाचनाचं महत्त्व हे आमच्या घरातच इतकं होतं की आमच्या गावातल्या ग्रंथालयातली जवळजवळ सगळी पुस्तकं ही आम्ही वाचून काढलेली होती, आम्ही भावंडांनी. म्हणजे एक पुस्तक घरात आलं की ते आम्ही सगळी भावंड वाचणार, आईपासून सगळी, आणि मगच ते ग्रंथालयात परत जाणार, असा एक संस्कार आपोआप रुजत गेला. आणि त्याच्यातनं लिखाणाची आवड, म्हणजे निबंध लिहिणं वगैरे हे सगळं होतच होतं. पण कवितेच्या क्षेत्रातला प्रवेश इतका ॲक्सिडेंटली झाला, म्हणजे मला तो किस्सा सांगायला आवडेल की जेव्हा 10वीची परीक्षा माझी होती, तेव्हा परीक्षेला आम्हाला दुसऱ्या गावात जावं लागायचं केंद्रासाठी. तर तिथे जाताना माझी आई म्हणाली की जा गावात, वाडीतल्या सगळ्यांच्या मोठे काका मामा आहेत त्यांच्या पाया पडून ये, काका काकी आजी आजोबा. आणि मी पाया पडण्यासाठी म्हणून वाडीत प्रत्येकाच्या घरी जात होते. आणि तेव्हा एक काका माझे बसले होते चप्पल शिवत, आणि मी त्यांच्यासोबत जवळ गेले आणि त्यांच्या पाया पडले आणि म्हटलं काका मी ह्याला जाते, परीक्षेला जाते. तर त्यांनी मला आशीर्वाद असा दिला की माझा पोरग्या खूप गुणाचा, ते का रामासारखं घो मिळाले. आणि हा आशीर्वाद जेव्हा मी ऐकला तेव्हा माझ्या डोक्यात चक्र सुरू झालं की अरे काकांना माझ्या परीक्षेची काय पडली नाही आहे, पण त्यांच्यासाठी महत्त्वाचं हे आहे की आपली मुलगी गुणाची आहे तर तिला रामासारखा नवरा मिळाला पाहिजे. आणि मग एक डोक्यात चक्र सुरू झालं की रामासारखा नवरा मिळाला तर खरंच आपण सुखी होऊ का, हा एक विद्रोही विचार होता. म्हणजे प्रश्न विचारण्याचं जे धाडस वाचनाने दिलं होतं की प्रत्येक गोष्ट अशीच नाही स्वीकारायची, तर त्याच्या मागे काहीतरी एक कार्यकारण भाव असणार आहे, तो आपण शोधला पाहिजे. आणि त्यानुसार तो प्रश्न डोक्यात माझ्या पिंगा घालत राहिला. कारण नुकतंच लहान असताना 9-10 वर्षाची असताना मी रामायण पाहिलेलं होतं, आणि जेवढं रामायण पाहिलं तेवढाच राम माहीत होता. आज जय श्रीराम हा परवलीचा जरी शब्द झाला असला तरी सुद्धा एक माणूस म्हणून माझ्या त्या वयामध्ये, नुकतंच तारुण्याचं जे वय होतं, तारुण्याच्या उंबरठ्यावरचं, त्यात माझ्या नवरा या कॉन्सेप्टमध्ये, व्याख्येमध्ये कुठेही राम बसत नव्हता. आणि मग तेव्हा मी एक स्फुट लिहिल्यासारखं एक लिहून काढलं होतं की नमस्कारासाठी वाकल्यावर आशीर्वाद मिळाला, जोडा नांदो राम सीतेसारखा, ऐकूनच मन चरकलं, गात्रन गात्र आक्रंदलं, रामासारखा पती आणि मी सीता. आणि असं ते लिहून काढलं की मला रामासारखा पती नको आहे, मी स्वयंसिद्ध आहे, मला हे सोशिक आदर्श पुढे न्यायचे नाही आहेत सीतेसारखे. आणि ही तेव्हा वयात कळलं नाही की ही कविता आहे, पण माझी मोठी बहीण जी लिहित होती तिने ते वाचलं आणि ती मला म्हणाली की ही तर कविता आहे, तू लिहिलीस ती. आणि तेव्हा माझं वय साधारण 15-16 वर्ष एवढं होतं, नुकतीच 10वी झाली होती. आणि नंतर मी 1-2 वर्षामध्ये ती कविता सगळ्या जिल्ह्यातल्या कवी संमेलनामध्ये सादर करायला लागले. त्या कवितेला अनेक पुरस्कार मिळाले, अनेक कवी संमेलनामध्ये सादरीकरणाचे, कविता लेखनाचे. आणि त्या स्वयंसिद्ध या कवितेपासून माझा कवयित्री म्हणून प्रवास सुरू झाला. नक्कीच आपला कवयित्री म्हणून प्रवास सुरू झाला, तो नुसता प्रवास सुरू झाला नाही तर तो प्रवास अगदी आपल्या कविता संग्रहापर्यंत पोहोचला. राखायला हवी निजगुण हा तुमचा पहिला कविता संग्रह. या कविता लेखनाविषयी, त्यानंतर संवादाविषयी कुणाचं मार्गदर्शन लाभलं? कारण कविता तर आपण साकारत होता, पण तो कविता संग्रह, या सगळ्या कवितांचा कविता संग्रह बनविणे आणि तो लोकांपर्यंत नेणं, कसं हे सगळं जुळणार? परत एकदा मागे जाते की जेव्हा कविता लिहायला लागले, कवितेच्या निमित्ताने जिल्हाभर फिरायला लागले, जिल्ह्याच्या बाहेरही जायला लागले, जिल्ह्यातील प्रतिथेर साहित्यिकांशी संवाद व्हायला लागला, त्यांचं मार्गदर्शन मिळू लागलं. मग ते आवर्जून नाव घेण्यासारखं आहे ते म्हणजे साहित्य अकादमी प्राप्त प्रवीण बांदेकर सर असतील, अजय कांडर सर असतील, वीरधवल परब सर आहेत, उषा परब मॅडम यांचं मी नाव आवर्जून घेईन. कारण तेव्हा मी अगदीच लहान होते, 18-19 वर्षाची, पण त्या ज्या कवयित्री संमेलन आयोजित करायच्या तर तिथे महाराष्ट्रभरातल्या दिग्गज कवयित्री त्या बोलवायच्या, आणि त्यात मी सगळ्यात लहान असूनही त्यांनी मला ते मोठं व्यासपीठ तेव्हा दिलेलं होतं. वैशाली पंडित मॅडम असतील, वृंदा कांबळी मॅडम आहेत, या क्षेत्रातील अनेक माणसं भेटत गेली, त्यांच्याशी जोडत गेले मी स्वतःला. आणि त्याच्या बरोबरीने एक चळवळीचं अंगसुद्धा, म्हणजे मग ती सत्यशोधक चळवळ असेल, मग ती कोकण मराठी साहित्य परिषदेची साहित्यिक चळवळ असेल, राष्ट्रसेवा दलची चळवळ असेल, या सगळ्या चळवळीशी सुद्धा एकाच बाजूने, म्हणजे चळवळ आणि साहित्य ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळी माझ्या आयुष्यामध्ये सुरू झालेल्या होत्या. म्हणजे फक्त लिखाण नव्हतं, तर चळवळीशी जोडून घेतल्यामुळे कविता जास्तीत जास्त वास्तववादी लिहिण्याकडे माझा कल होता. आणि हे सगळं लिहिताना अर्थातच जसे मी मगाशी यांची नावं घेतली, या सगळ्यांचं मार्गदर्शन मिळत गेलं. आनंद हरी सर जे होते त्यांचं मार्गदर्शन मिळालं. साहित्य लेखनाला सुरुवात झाल्यानंतर
वेगवेगळ्या साहित्यिक आणि वेगवेगळ्या साहित्य संस्थांशी संबंध आला आणि त्याच्यामध्ये कोकण मराठी साहित्य परिषदेचे संस्थापक पद्मश्री सन्माननीय मधुभाई कर्णिक यांचा जो सहवास मिळाला तो खूप प्रेरणादायी होता. मालगुंड असेल किंवा मालवण असेल किंवा सावंतवाडी असेल, वेगवेगळ्या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने त्यांच्याशी भेटीगाठी व्हायच्या आणि त्या बाळबोध वयामध्ये जे काही शब्द लिहिले जायचे त्यावर त्यांची जी कौतुकाची मोहर उमटलेली होती ती खूप म्हणजे खूप या सगळ्या लेखन प्रवासामध्ये प्रेरणादायी ठरली. आणि मग जेव्हा एका टप्प्यावर आलो की नाही, आता आपण कविता लेखनाला जवळजवळ 20 वर्ष होत आली, आता आपला स्वतःचा कविता संग्रह असायला हवा. आणि तेव्हा अर्थातच कुटुंबाचा सगळ्यात मोठा एक सपोर्ट होता, तो तर आधीपासूनच होता प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि मग या सगळ्या लोकांशी डिस्कस करून, या सगळ्या लोकांशी चर्चा करून कविता संग्रह काढायचा निर्णय घेतला. आणि मग गेल्या वर्षी जानेवारी 2023मध्ये राखायला हवी निज खूण हा कविता संग्रह प्रसिद्ध झाला. 2023मध्ये आपला कविता संग्रह प्रकाशित झाला, पण त्यानंतर या कविता संग्रहाला सुद्धा अनेक पुरस्कार मिळाले, अनेक स्तरातून त्याचं कौतुक झालं. कसं वाटलं? कौतुक झालं, पुरस्कार मिळाले की अर्थातच आनंद होतो, अर्थातच. आणि आपली गुणवत्ता जोखली जाते, आपल्या पाठीवर शाबासकीची थाप मिळते, तेव्हा लिखाणाला बळ मिळतं. आणि अर्थातच आपण जे लिहिलंय ते गुणवत्तेच्या कसोटीवर पुरं उतरलेलं आहे, खरं उतरलेलं आहे हे लक्षात येतं आणि त्याच्यामुळे निश्चितच समाधान मिळतं. नक्कीच. आपण कविता संग्रह निर्माण झाल्यानंतर फक्त कवितेपुरती मर्यादित राहिला, त्याच्यानंतर तुम्ही कथालेखन आहे हे सुद्धा सुरू केलेलं आहे. अनेक गोष्टींचं जे मार्गदर्शन आहेत, प्रबोधन कार्यक्रम आहेत, हे सगळं सुरू केलेलं आहे. पण कथालेखन ही संकल्पना कवितेनंतर, कारण सुरुवात साहित्यिकाची कवितेपासूनच सुरू होते आणि मग आपण पुढे पुढे ललित लेखापर्यंत पोहोचतो. आपण कथालेखन सुद्धा सुरू केलं, काय सांगा? कथालेखन कवितेच्या खूप नंतर नाही सुरू झालं, तेव्हाच म्हणजे त्यावेळी जेव्हा मी कविता लिहायला सुरुवात केली, वय वर्ष 17-18 वर्ष वय होतं, त्याच दरम्यान म्हणजे माझं कॉलेज संपल्यानंतर 20-21 वर्षाची असताना मी 2 कथा लिहिल्या होत्या. आणि घे भरारी आणि आकाश पेलताना, आणि या दोन्ही कथांना तेव्हा सुद्धा स्पर्धांमध्ये नंबर प्राप्त झालेला होता. पण त्यानंतर मात्र एक बराचसा मोठा खंड कथालेखनामध्ये पडला. पण नंतर मात्र या 4 वर्षामध्ये परत एकदा म्हणजे एक मालवणी कथा स्पर्धा जाहीर झाली होती आणि मालवणी कथा स्पर्धेच्या निमित्ताने मी मालवणी कथा एक लिहिली. जेव्हा आपले हायवेचं काम म्हणजे सुरू होतं आणि हायवेच्या कामाच्या निमित्ताने आपण बघितलं की निसर्ग बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये ओरबडला गेला आणि हे सगळं पाहणं फार वेदनादायी होतं. आपण निसर्गावर पोचलेली माणसं आपण असतो आणि अशावेळी हे सगळं पाहणं खूप वेदनादायी असतं. मग त्यावर आधारित ह्या मातेचो लळो अशी एक कथा लिहिली गेली आणि त्याच्या दुसऱ्याच वर्षी त्याच स्पर्धेसाठी अंधश्रद्धेवर आधारित फेरो या म्हणजे आपल्या कोकणामध्ये जी बायांचं वारं या पद्धतीची एक अंधश्रद्धा आहे. तर त्या अंधश्रद्धेतून अगदी माझ्या घरापासून 1 किलोमीटरवर घर असलेल्या एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आणि तो एक हेलावून सोडणारा प्रसंग होता. म्हणजे माणूस म्हणून, एक शिक्षिका म्हणून खूप सुन्न करणारा प्रसंग तो होता आणि त्या प्रसंगावर एक कथा लिहिली गेली. त्या कथेचं नाव होतं फेरो. अशा 2 मालवणी कथा मी लिहिल्या आणि त्या दोन्ही कथांना प्रथम पारितोषिकं 2 वर्ष सलग मिळाली त्या कथा स्पर्धेमध्ये. त्यानंतर कोरोनाचा काळ आला आणि कोरोनाच्या काळामध्ये जे काही माणसामध्ये अंतर निर्माण झालेलं होतं, आपण असं म्हणत होतो की माणूस माणसाशी बोलू सोडा की पाहू शकत नाही आहे, इतकं अंतर कोरोनाने एक मोठा तडाखा आपल्याला दिलेला होता. म्हणजे आपलं माणूस पण परत पारखून पाहावं, तपासून पाहावं अशा संधी आपल्या परत साथ देत नव्हते, कारण त्याला कारणं होती तशी. म्हणजे आपलं माणूस पण आपल्याला परत त्या कसोटीवर तपासून घ्यावं लागत होतं. मग अशा वेळी जो मला माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या फॅमिलीतून जो एक अनुभव आला, त्या अनुभवातून एक आश्वस्त नावाची कथा लिहिली गेली आणि त्याला सुद्धा किरात कथे स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळाला. आणि अशा नंतर 4-5 कथा लिहिल्या गेल्या आणि सगळ्याच कथांना राज्यस्तरीय प्रथम पारितोषिकं मिळाली. अगदी आत्ताच जानेवारी महिन्यामध्ये आपण नावाची एक कथा मिळून साऱ्याजणीच्या रेऊ कथा स्पर्धेसाठी पाठवली होती आणि ती कथा तिथे सर्वोत्कृष्ट कथा म्हणून निवडली गेलेली आहे. म्हणजे आपल्या त्या सगळ्या जर कथा तुम्ही कधी नजरेखालून घातलात तर तुमच्या लक्षात येईल की ते सगळे वास्तवदर्शी अनुभव आहेत, आपल्या जीवनाशी निगडीत अनुभव आहेत, जे आपण रोजचे अनुभव असतात तेच त्या कथातून मांडलेत आणि मला वाटतं त्यामुळेच ते परीक्षकांना आणि वाचकांना जास्त अपील झाले असतील. नक्कीच. कथा आणि कविता असू दे, आशय तर एकच असतो, आपल्याला वाचकांपर्यंत, दर्शकांपर्यंत तोच गाभा पोचवायचा असतो.
पण अधिक प्रभावी जर आपण आपलं जो आपला मूळ उद्देश असतो, आपल्याला जे काही सांगायचं आहे, आपल्या मनातील ज्या भावना असतील, सभोवतालच्या किंवा परिसराचा जो काही आपण अनुभव घेतो, तो या आपल्या कथालेखनातून असो ते कवितेतून आपण मांडत असतो. या दोघांमध्ये विशेष काय सांगाल, की कथालेखन अधिक प्रभावी ठरतं की कविता? नाही, मी कुठलंच पारडं जड असं म्हणणार नाही. मी दोघांनाही समानच न्याय देईन. कारण कविता आणि कथा दोन्ही लिहिताना तेवढंच समाधान मिळालेलं आहे. फक्त दोघांची जातकुळी वेगवेगळी आहे असं मला वाटतं. कारण कवितेमध्ये तुम्ही खूप कमी शब्दांमध्ये तुम्हाला आशय किंवा तुमचा जो भावार्थ आहे तो तिथे बरोबर. मांडायचा असतो आणि त्यामुळे कविता त्रास देते. कविता लिहिताना खूप त्रास देते. पण जेव्हा ती परिपूर्ण होते तेव्हाचं समाधान वेगळंच असतं. कथेचा सुद्धा गाभा खूप मला असा प्रगल्भ वाटतो की कथेतून तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते तुम्ही विस्तृतपणे खूप सांगू शकता. मांडू शकतो. तुम्ही खूप पैलूंमध्ये सांगू शकता. म्हणजे तुम्ही लिहिणारे एकच लेखक असता, पण तुम्ही वेगवेगळं कॅरेक्टर तुमच्या नजरेतून मांडत जाता. म्हणजे तुम्हाला खूप भूमिका कथेतून एकाच वेळी मांडायला मिळतात. म्हणजे तुम्ही व्यक्ती एकच असता, पण तिथे अनेक व्यक्तिरेखा मांडत असताना तुम्ही स्वतःला अनेक भूमिकांमधून पाहत जाता. त्यामुळे मला कथासुद्धा तेवढीच महत्त्वाची वाटते. नक्कीच. तुम्ही या कथा, कविता ह्या सगळ्या क्षेत्रांमध्ये एक साहित्यिक म्हणून काम करतायत, पण त्याच्या पलीकडे जाऊन एक सामाजिक चळवळीमध्ये सुद्धा आपला खूप मोठा सहभाग राहिला आहे. राष्ट्रसेवा दल शिबिरही आपल्या या संपूर्ण वाटचालीमध्ये आपण राबवित असतात. अलीकडे तर ते सातत्यपूर्ण आपण त्याच्यामध्ये योगदान देत आहे. काय सांगाल, ही नेमकी चळवळ आपण उभी करण्यामागे, सामाजिक चळवळीमध्ये सहभागी होण्यामागचा उद्देश काय? परत एकदा कुटुंबाकडे जाईन. ज्या कुटुंबामध्ये वाढले, माझे वडील स्वतः समाजवादी विचारांचे होते आणि त्यामुळे एक समाजभान जपणं किंवा एक सामाजिक बांधिलकी ही संस्कारामध्येच होती. म्हणजे ती काही वेगळं कोणी शिकवावं लागलं नाही. ते घरातूनच आई वडील भावंड यांच्यातून आली. आणि तुम्हाला मगाशी म्हटलं तसं की साहित्य आणि चळवळ हे एकाच वेळी माझ्या आयुष्यामध्ये सुरू झालं. DEDला असताना मी राष्ट्रसेवा दलच्या सावंतवाडीमध्ये आपले प्राध्यापक पांडुरंग एजरे सर होते. तर त्यांच्या निमंत्रणावरून ते राष्ट्रसेवा दल शिबिर आयोजित केलं होतं सावंतवाडीमध्ये आणि ते शिबिर कॉलेजवयी नसताना मी अटेंड केलं होतं. आणि त्यानंतर राष्ट्रसेवाची सलग 2-3 शिबिरं अगदी पुण्यापर्यंत जाऊन अटेंड केलेली होती. आणि मग लक्षात आलं की माझं घर, माझं कुटुंब, माझी शाळा, माझी मित्रमैत्रिणी ह्याच्या पलीकडचं एक खूप मोठं जग आहे. आणि त्या जगामध्ये अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या सतत आपल्या माणूसपणाला आव्हान देत असतात. आणि त्यामुळे ते आपल्यातलं माणूसपण सतत जागतं राहायला हवं. आणि आपण या सगळ्यांशी स्वतःची नाळ जोडून घ्यायची असेल आपल्याला, तर आपण या सगळ्याशी कनेक्ट राहायला पाहिजे. आणि मग हळूहळू मगाशी म्हटल्याप्रमाणे सत्यशोधक चळवळ असेल किंवा इथे दर्पण प्रबोधिनीचे कार्यक्रम व्हायचे. मग त्याच्यामध्ये उत्तम पवार असतील, अनिल जाधव असतील, सिद्धार्थ तांबे असतील, ही अनेक माणसं ह्या चळवळीने जोडली गेली. आणि मग तशा प्रकारच्या कार्यक्रमांना हजेरी लावणं, विचारवेध साहित्य संमेलन सावंतवाडीमध्ये झालं होतं. मग तिथे येणारी मेधा पाटकर, त्यानंतर मेधा पाटकरांसारखी मोठी मोठी माणसं ही तिथे पाहायला मिळाली. त्यांना ऐकायला, त्या वयामध्ये त्यांना ऐकायला मिळालं. आणि लक्षात आलं की हे जगणं सुद्धा महत्त्वाचं आहे. मग आपण आपल्या जागी राहून सुद्धा खूप काही करू शकतो. सामाजिक बांधिलकी ज्याला आपण म्हणतो किंवा समाजभान म्हणतो, त्यासाठी तुम्ही सगळं सोडूनच द्यायला पाहिजे असं काही नाही आहे. मग तुम्ही तुमच्या जागी राहून सुद्धा खूप काही करू शकता. आणि त्यातून मग थोडं थोडं याकडे कल वाढायला लागला. आणि मग राष्ट्रसेवा दलच्या शिबिराविषयी आपण जे आता म्हणालात, तर तेव्हा जसं मी माझ्या कॉलेजमध्ये नसताना ती शिबिरं अटेंड केली, माझ्या विचारांमध्ये बराचसा त्याच्यामुळे एक मॅच्युरिटी आली त्या गोष्टीला, की जो बेस माझ्या आईवडिलांनी संस्काराने घडवलेला होता, तर त्याला एक पाठबळ मिळालं भक्कम असं त्या शिबिरांतून. आणि मग जशी माझी मुलं मोठी व्हायला लागली तसं एक मनात असं यायला लागलं की आपल्या मुलांना आणि आपल्या मुलांसारख्या अनेक मुलांना हे विचार मिळणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी आणि माझे मिस्टर राजन चव्हाण जे पत्रकार आहेत, तर आम्ही दोघांनी चर्चा केली की आपण आपल्या मुलांना शिबिरासाठी कुठेही पाठवू शकतो. राष्ट्रीय सेवा दलचे महामंत्री बाबासाहेब नदाफ हे आमच्या शिबिराचे मुख्य मार्गदर्शक असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे शिबिर करतो. त्यानंतर गोपुरी आश्रममधले डॉक्टर राजेंद्र मुंबरकर आणि ही सगळी टीम ही आमच्यासोबत असते. आणि मग तेव्हा मग लक्षात आलं की या सगळ्या माणसांना सोबत घेऊन आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असं एक शिबिर आयोजित करायला काहीच हरकत नाही. कारण तसं एकही शिबिर आपल्या इथे होत नव्हतं. व्हायची ती प्रोफेशनल शिबिरं व्हायची. आणि मग आम्ही ते शिबिर सुरू केल्यानंतर आजपर्यंत त्याला जो काही उदंड प्रतिसाद मिळतोय, मग ते पहिली 2 वर्ष आम्ही अनिवासी घेतलं होतं. मुलांच्याच आग्रहाखातर, पालकांच्या आग्रहाखातर आपण ते निवासी केलं. आणि निवासी शिबिर केल्यानंतर
अगदी कोल्हापूर, बेळगाव, गोवा, मुंबई, पुणे, सांगली इथून मुलं आपल्या या शिबिरासाठी येतात. आणि एक खूप आनंद वाटतो की एक माणसांची एक साखळी त्या शिबिरातून तयार झालेली आहे. ही जी मुलं अगदी गेली 7-8 वर्ष या शिबिरासाठी येतात, त्यांचं एकमेकांशी असलेलं बॉन्डिंग, पूर्ण महाराष्ट्रभरातली मुलं, आणि त्या मुलांचं मागे ओढून परत आमच्याकडे येणं. म्हणजे समजा ती मुलं ह्या शिबिरामध्ये यावर्षीच्या अटेंड करू शकत नसतील तरीसुद्धा ती मुलं हे आपलं काहीतरी आहे, इथे आपण जायला पाहिजे. म्हणजे ती आता वयाने मोठी झाली आहे, ती करिअरच्या दिशेने वाटचाल करतायत, पण ती मुलं त्या शिबिरामध्ये स्वतःचं समजून येतात, तिथे राबतात. आणि त्यातून एक संविधानिक विचार जो आम्हाला मुलांमध्ये रुजवायचा होता तो खूप चांगल्या पद्धतीने रुजतोय आणि त्याची फळं आम्हाला पाहायला मिळतात राष्ट्रसेवा दलाच्या या शिबिरातून. आणि त्यामुळे दिवसेंदिवस हे शिबिर अधिकाधिक लोकप्रिय होतंय, अधिकाधिक मुलं, पालक इकडे या शिबिराकडे वळायला लागली आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, साहित्यिक क्षेत्रातील माणसं आम्ही उद्घाटनाला आणि त्याच्या समारोपाला बोलवतोय, जेणेकरून मुलांशी त्यांचा संवाद होईल आणि मुलांनाही वाटेल की अरे या माणसांना आम्ही पाहिलंय, या माणसांना आम्ही ऐकलंय. आणि अशा पद्धतीने एक संवैधानिक विचारांची एक सुंदर अशी साखळी, मी तर म्हणेन की मानवतावादी विचारांची, माणसांना माणसांशी जोडणाऱ्या विचारांची एक सुंदर साखळी या शिबिरातून तयार झाली. नक्कीच याच्यातूनच राष्ट्रहित या गोष्टींमध्ये लपलेलं आहे आणि ते तुम्ही पुढे नेताय. पुन्हा एकदा मी आपल्या मूळ विषयाकडे वळतो. आपण कविता लेखन करताय, त्यानंतर लेखसुद्धा या ठिकाणी लिहित आहे, कथा लेखन होत आहे. या पुढची जी संकल्पना आहे, आपण एक साहित्यिक म्हणून, आपली आता सुरुवात आहे, 20 वर्ष जरी झालेली आहे तरी खूप मोठा काळ तुमच्याकडे अजून हातात आहे आणि आपण याच वयामध्ये हे प्रगल्भ लेखन सुरू केलेलं आहे. कारण साहित्यिकांना जो जसजसा आपला चढता काळ असतो तो खऱ्या अर्थाने आपण तितके प्रतिभावंत झालेलो असतो. काय पुढची संकल्पना आहे तुमची, काय तुमच्या डोक्यामध्ये आहे नेमकं या साहित्य क्षेत्रामध्ये, अशा पद्धतीने तुम्हाला पुढे जायचं? माझा कविता संग्रह यालाच 20 वर्ष लागली आता म्हटल्याप्रमाणे, पण मला आता माझ्या कथांचा कथासंग्रह एक काढायचा आहे. तो एक महत्त्वाचा संकल्प डोळ्यासमोर आहे की या ज्या सगळ्या जवळजवळ 10 कथा आहेत आणि 10च्या 10 कथा पारितोषिक प्राप्त कथा आहेत. चांगल्या बॅनरखाली त्यांना पारितोषिकं मिळालेली आहेत. तर त्यामुळे तो कथासंग्रह माझा या 1-2 वर्षात येईल असा माझा प्रयत्न आहे. आणि दुसरं एक आवर्जून मी उल्लेख करेन की माझ्या मिस्टरांचं जे चॅनल आहे आपला सिंधुदुर्ग, तर त्या बॅनरच्या अंडर आम्ही अद्वैत हा दिवाळी अंक काढतो, त्याचं संपादन मी करते. तर गेली 2 वर्ष आपण वेगवेगळी थीम घेऊन दिवाळी अंक काढला. त्यातला पहिला होता तो आजकालची मुलं ही थीम घेतली होती. आणि गेल्या वर्षी मी विमुक्त अपराजिता असे एक हटके विषय की ज्या विषयांना सहसा तोंड फोडलं जात नाही, सहसा त्या विषयांवर बोललं जात नाही, असे विषय घेऊन, अशा थीम घेऊन आपण 2 वर्षी दिवाळी अंक काढले. तर तो एक म्हणजे प्रोजेक्ट माझ्या सतत नजरेसमोर असतो की दरवर्षीचा दिवाळी अंक आणखी प्रगल्भ कसा होईल आणि तो दिवाळी अंक साहित्य क्षेत्रामध्ये एक स्वतःची स्वतंत्र नाममुद्रा त्या दिवाळी अंकाने उमटवली पाहिजे. हे एक महत्त्वाचं स्वप्न आहे माझं. नक्कीच. हा शेवटचा जाता जाता तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे हा. कारण आज जाती धर्माचे प्रश्न आपण पाहतोय अनेक ठिकाणी निर्माण झालेले आहेत. जातीनुसार माणसांची विभागणी केली जाते. अशा वेळी साहित्यिक किंवा लेखक यांच्या ज्या भूमिका असतात त्या अतिशय महत्त्वाच्या असतात. आपण नेमकी या सगळ्या गोष्टींकडे कशा पद्धतीने बघताय? आपली भूमिका या सगळ्या गोष्टींच्या दृष्टीने कशी राहिलेली आहे? मला असं वाटतं की साहित्यिकच नव्हे तर प्रत्येक माणसाने माणूस म्हणून जन्माला आलं की आपण माणूस म्हणूनच आपली ओळख ठळकपणे निर्माण करायला हवी. त्यामुळे जात, धर्म, पंथ, भाषा या ओळखीच्या पलीकडेच आमचं नुसतं लिखाण नाही तर जगणं सुद्धा तसंच आहे की याच्या पलीकडे जाऊन आपण जगलं पाहिजे. त्या ज्या काही मानवनिर्मित कृत्रिम भेदभाव जे काही आहेत, जात, धर्म असेल किंवा आणखी काही असेल, आणि मला वाटतं की या काळामध्ये थोडे ते अधिक तीव्र होताना आपल्याला दिसत आहेत. तर त्या भिंती आपण जेव्हा ओलांडणार आहोत, माझ्या कथांमध्ये किंवा माझ्या कवितांमध्ये तुम्हाला त्याचं प्रतिबिंब निश्चितपणे दिसेल की आपण कोणतं तरी वादी होण्यापेक्षा मानवतावादी असणं बरोबर, आणि तुमच्या साहित्यातून तुमच्यातल्या माणूसपणाला, तुमच्यातल्या आणि तुमच्या वाचकांच्या माणूसपणाला न्याय मिळणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमचं लेखन, म्हणजे तुमचं लिहिणं आणि तुमचं जगणं याच्यामध्ये अंतर असता कामा नये. तिथे कुठलाही दांभिकपणा असता कामा नये. तुमचं लिहिणं हे तुमच्या जगण्याचं प्रतिबिंब जर झालं तर अर्थातच आपण आपल्यातल्या माणूसपणाशी खूप प्रामाणिक राहतो आणि इतरांमध्ये ते माणूसपण रुजवण्याचा जो काही आपला प्रयत्न असतो तो आपोआप सक्सेसफुल होत जातो, यशस्वी होतो. कारण मला
खूप जास्त ह्या गोष्टीवर विश्वास आहे की विद्रोह केल्याशिवाय समानता येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच असं म्हटलेलं आहे. पण विद्रोह हा नेहमीच आक्रस्ताळा किंवा आक्रमक असायला हवा असं नाही. आपण अत्यंत संयमीपणे, अत्यंत संयतपणे सुद्धा आपला विद्रोह समोरच्याला पटवून देऊ शकतो आणि त्यांच्या विचारामध्ये बदल घडवून आणू शकतो. आणि त्यासाठी आपल्याला आपल्यातली माणूस म्हणून जी ओळख आहे ती अशी ठळकपणे अधोरेखित करून ठेवावी लागणार. त्यामुळे जात धर्म ह्याच्या पलीकडे केव्हाच आमचं जगणं गेलेलं आहे. हां, नक्कीच. अतिशय छान पद्धतीने आपण संवाद साधला. अजून एक प्रश्न जाता तुम्हाला विचारावासा वाटतो, कारण खऱ्या अर्थाने रत्नांची खाण जर म्हणून पाहिलं जातं तर या तळ कोकणातील या भूमीकडे पाहिलं जातं. परशुरामाची भूमी म्हणून सगळीकडे आपली भूमी परिचित आहे. कोकण ही खरं तर अनेक नररत्नांची खाण आहे. त्याच्यामध्ये साहित्य चळवळ आणि जे साहित्यिक आहेत, अगदी ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त आपले साहित्यिक या जिल्ह्यात होऊन गेलेले आहेत. हा एक उज्ज्वल वारसा जो आहे तो आपण पुढे नेताय. एकूणच येणारा काळ जो आहे खऱ्या अर्थाने आपण जर बघितला तर कोकणात येणारा जो काळ आहे तो या वाचन संस्कृतीसाठी, साहित्य संस्कृतीसाठी आणि या क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या साहित्यिकांसाठी कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींकडे आपण पाहताय, काय संदेश देणार आपण? नवीन जे पिढी आहे ही नवीन पिढी या साहित्य क्षेत्राकडे वळते, वाचक जी संस्कृती आहे किंवा वाचन संस्कृती आहे, कारण आज डिजिटलच्या जमान्यात हे कुठेतरी कमी होतंय असं आपल्याला वाटतंय. पण पुन्हा एकदा एक वर्ग जशा पद्धतीने आपण राष्ट्र सेवा दलाचं कार्य हाती घेतलंय तर ती सुद्धा एक आशावादी चित्र आहे की आपण किती जरी म्हटलो की आपण नव्याची कास धरत असताना जुनं विसरत चाललोय, तरी जुनं हे सोनं आपण त्याच्याकडे पाहिलं जातं. आणि साहित्याशिवाय शेवटी किती कोणी सांगितलं तरी वाचन, मनन, चिंतन ह्या गोष्टी आल्यात. तर ह्या सगळ्याकडे आपण डोळसपणे काय पाहताय आणि नव्या पिढीसाठी काय संदेश द्या? वाचन संस्कृती कमी होत चालली आहे किंवा लोप पावत चालली आहे याच्यावर माझा तर विश्वास नाही. कारण खूप जण लिहित आहेत, खूप मुलं वाचतायत, तरुण पिढी तर खूप सजगपणे वाचते. फक्त एक फरक आहे की ती तुमच्या कुठल्याही कल्पनेच्या दुनियेमध्ये रमत नाहीये. बरोबर. तिला टू द पॉइंट रिझल्ट हवा, म्हणजे वस्तुनिष्ठ जे आहे, वास्तव जे आहे त्या वास्तवाला थेट भिडणारी ही आताची पिढी आहे. त्यांच्यामध्ये प्रॅक्टिकल आणि इमोशनल ह्याचा खूप चांगला समतोल आहे. आणि त्यामुळे ती मुलं, आजची तरुण मुलं खूप वेगळ्या पद्धतीने ह्या सगळ्याकडे पाहत आहेत आणि वेगळ्या पद्धतीनेच त्यांचं लिखाण आपल्या समोर येतंय. माझ्याबरोबरने लिखाण करणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत. कल्पना बांदेकर आहे, कल्पना मलये आहे, शालिनी मोहळे आहे, श्वेतल परब आहेत. त्यासोबत वैभव साटमसारखा मित्र खूप चांगल्या पद्धतीने लिखाणातून आपले व्यक्त होतोय. आणि यांच्या बरोबरीनेच आता आमच्या मागून येणारी जे आमचे मित्र मैत्रिणी आहेत त्याच्यामध्ये स्नेहा कदम, श्रेयस शिंदे आहे, त्यानंतर रुपाली कदम यासारखी एक आश्वासक नजरेने ज्यांच्याकडे आपण पाहू शकतो अशा आमच्या मित्रमैत्रिणी या सगळ्या भोवतालाकडे पाहतात आणि व्यक्त होतात. म्हणजे काल्पनिक गोष्टीमध्ये रमणं ठीक आहे एक कवी म्हणून, पण तुम्ही वास्तव जोपर्यंत स्वीकारत नाही आणि ते वास्तव स्वीकारून तुम्ही निर्भयपणे जोपर्यंत व्यक्त होत नाही, कारण हा काळ आत्ताचा असा आहे ना की तुम्ही निर्भयपणे व्यक्त होणं हे मला वाटतं साहित्यिकांसाठी खूप मोठं आव्हान आहे. आज अनेक ठिकाणी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येत आलेली आपण पाहतोय. मग पत्रकार असो, साहित्यिक असो, विचारवंत असो, यांच्या बोलण्यावर, लिखाणावर गदा येते आहे. सोशल मीडियावर रिस्ट्रिक्शन्स येत आहेत. मग अशा वेळी निर्भयपणे या सगळ्या गोष्टींना फेस करून आपली मतं मांडणं हे खूप महत्त्वाचं आहे. या तरुण पिढीला संदेश असं मी म्हणणार नाही, संदेश देण्या इतकी मी मोठी आहे असं मला वाटत नाही. पण आपले हे मित्रमैत्रिणीच आहेत आता जे आपल्या मागून या साहित्याची वाट चालत आहेत. तर त्यांच्यासाठी मी एक मैत्रीपूर्ण संदेश असं सांगेन की तुम्ही या भोवतालाकडे डोळसपणे पहा. आपल्यातलं माणूस पण हरवणार नाही याची काळजी घ्या, साहित्यिक म्हणून सुद्धा आणि माणूस म्हणून सुद्धा. मी म्हणते एक वेळ तुम्ही एक कविता कमी लिहिली तरी सुद्धा चालेल, पण माणूस म्हणून तुमच्यातला असला पैलू तो कुठेही उणावता कामा नये, तिथे कुठेही तुम्हाला कमीपणा येता कामा नये. याची काळजी घेऊन आपण जर साहित्यिक वाटचाल केली आणि त्यासोबतच आपल्या बरोबरीने जे आपल्यासोबत वाट चालत आहेत त्यांचाही हात हातात घेणं महत्त्वाचं आहे. त्यांना सोबत घेऊन जर आपण वाट चालायला लागलो तर नक्कीच सगळ्यांसाठी हे खूप सोपं आणि यशस्वी ठरेल असं मला वाटतं. धन्यवाद मॅडम. या होत्या आपल्या जिल्ह्यातीलच कवी सरिता पवार मॅडम. अतिशय फार मोठं असं त्यांनी योगदान दिलेलं आहे आणि ते योगदान कशा पद्धतीने आपण त्याची थेट संवाद साधला. गेली 20 वर्षे त्या या साहित्य क्षेत्रामध्ये आहेत. वेगवेगळ्या संस्थांमध्ये कार्यरत असताना सुद्धा त्यांनी जे योगदान दिलं त्याच्यावर सुद्धा आपण संवाद साधलेला आहे.
अनेक पुरस्कार सुद्धा महत्त्वपूर्ण आहेत जे त्यांनी या ठिकाणी मिळवलेले आहेत. राज्यस्तरीय सरस्वती पवार काव्य पुरस्कार, जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार. खरं तर आपण त्यांचं जे मूळ कार्य आहे, कारण आता एक शिक्षिका म्हणून सुद्धा कार्यरत आहे, तो त्यांनी जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षिका पुरस्कार सुद्धा या ठिकाणी मिळवलेला आहे. वंचित घटकातील गरजू मुलांना, संस्थांना ते नेहमीच सहकार्य करत असतात आणि विविध क्षेत्रामध्ये त्यांचं जे योगदान आहे ते आहेच आणि साहित्यिक म्हणून त्यांचं योगदान आहे ते फार मोठं आहे. मित्रांनो, दर्शकांनो एवढंच सांगेन की कोकणचं जे हे प्रथम दैनिक आहे कोकण 7 या माध्यमातून आणि कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून आपण जिल्ह्यातील ही खरी साहित्यरत्न आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. आज एका या साहित्यरत्नाशी आपण दिलखुलास संवाद साधला. येत्या आठवड्यात सुद्धा आपण पोहोचणार आहोत नवीन साहित्यिकांकडे आणि ज्या पद्धतीने ही आपली साहित्य चळवळ आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे योगदान या साहित्यिकांनी दिलेलं आहे ती खऱ्या अर्थाने येणाऱ्या भावी पिढीसाठी मार्गदर्शक आहे आणि याच साहित्यिकांचे विचार, याच साहित्यांचं योगदान या ग्लोबल व्यासपीठावरून आमच्या दर्शकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा जो एक विशेष कार्यक्रम सुरू केलेला आहे तो यापुढेही सुरू राहील. तुर्तास इथेच थांबतोय. आपण पाहत राहा कोकण 7.